नमस्कार. महाराष्ट्रामध्ये आदिशक्तीची 3.5 पीठं आहेत. प्रत्येक पीठाची महती वेगळी आहे. असं असलं तरी दुष्टांचं ताडण करून भक्तांचं रक्षण करणारी आदिशक्तीच आहे. नवरात्रामध्ये 9 दिवस देवीचा उत्सव असतो. लाखो भक्तजन देवीच्या दर्शनाला जात असतात. जोगवा मागतात, ओट्या भरतात, 9 दिवस नंदादीप ठेवतात. देवीच्या स्तोत्रांनी आरत्यांनी सारा आसमंत दुमदुमून गेलेला असतो. अशी ही असुरमर्दिनी रणरागिणी कशी येते तर पाऊल उंबऱ्यावर तिचं पडतं तेव्हा पैंजणांचा अगदी गोड आवाज कानी येतो. अंगावर नाना तऱ्हेचे दागिने भरजरी शालू परिधान करून ती येते. या 18 हाताची सप्तशृंगी देवी तसंच अष्टभुजा देवीचं मोहक रूप बघून आपलं मन तन अगदी हरखून जातं. असंच वर्णन करणारं आम्ही एक भजन म्हणणार आहोत. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आहे ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आहे ग. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी नेसुनी सौभाग्याचे सारे साज गळा घालुनी. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी नेसुनी सौभाग्याचे सारे साज गळा घालुनी. कोल्हापूरची अंबाबाई दारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. हिरवा रंग अंगी फुलवी फुलवी सुंदर. हिरवा चुडा हाती भारी लाल सिंदूर. हिरवा रंग अंगी फुलवी फुलवी सुंदर. हिरवा चुडा हाती भारी लाल सिंदूर. तुळजापूरची तुळजापूरची दारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. अठरा हाती नाना शस्त्रे पायी पैंजण. कंबरेला कंबर पटका शोभतो छान. 18 हाती नाना शस्त्रे पायी पैंजण. कंबरेला कंबर पट्टा शोभतो छान. बळीगडाची सप्तशृंगी दारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. शिवगीता फूल घालून मळवट भरुनी. शिरावरती मुकुट लाली विश्वाची जननी. मुखी तांबूल घाली मळवट भरुनी. शिरावरती मुकुट लाली विश्वाची जननी. माहुरगडची रेणुका माता दारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. ऋषी मोहन माळ गळा घालुनी. नागामध्ये शोभत
घातली तरी ठुशी मोहन माळ गळा घालूनी नाकामध्ये शोभत असे काचूची नसली जोगाईची जोगेश्वरी दारी आली ग उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग पैंजणाचा नाद आला गोड कानी ग पैंजणाचा नाद आला गोड कानी ग उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. धन्यवाद.